नमस्कार, महाराष्ट्र न्यूज मध्ये मी रीता शेट्टी आपल्या सर्वांचे स्वागत करते। आज आपण अशा व्यक्ती महत्त्वाला भेटणार आहोत की ज्यांनी आपल्याला तीन गोष्टींचं दर्शन ते त्यांच्या कार्यातून करतात। एक म्हणजे निसर्ग, निसर्गाचं दर्शन ते त्यांच्या छायाचित्रातून म्हणजे फोटोग्राफीतून आपल्याला करवतात। दुसरं आहे विठोबाचं दर्शन, म्हणजे अध्यात्माद्वारे अध्यात्माचं जे ज्ञान त्यांना आहे त्यातून ते आपल्याला आध्यात्मिक ज्ञान देण्याचा प्रयत्न करतात। आणि तिसरं आहे सगळ्यात महत्वाचं असतं, जेव्हा आपण विठोबा म्हणतोय तेव्हा पोटोबा ही तितकाच महत्वाचा असतोय। तर तो पोटोबा जो आहे त्याविषयी ते म्हणजे स्वतः कुक करतात आणि वेगवेगळे पदार्थ ते बनवतात। आणि त्या हेच करत नाही तर याबरोबर प्रोफेशनली त्यांनी आरबीआय मध्ये कामही केलेलं आहे। तर असे आहे श्री अरविंद अठल्ले। चला आपण खास बातचीत करूया सरांशी। का सर? नमस्कार सर। आत्ताच मी जसं म्हटलं की तुम्ही केवळ छायाचित्र अध्यात्म आणि त्याचबरोबर एक तुम्ही पोटोबा म्हणजे पोटासाठी कुकिंग हे किती महत्वाचं आहे, तर ते सगळं करत असताना थोडीशी आधी तुमची पार्श्वभूमी आम्हाला सांगा। माझा जन्म आहे कोल्हापूरचा, शिक्षण विद्यापीठामध्ये झालं कोल्हापूरच्या विद्यापीठ हायस्कूलमध्ये, आणि त्यानंतर नोकरी निमित्ताने मी नागपूरला गेलो। नागपूरला रिझर्व्ह बँकेमध्ये मी 26 वर्ष नोकरी केली आणि अध्यात्माची प्रचंड आवड होती। 7 वर्ष मी योगाचा अभ्यास केला, हठयोगाचा अभ्यास केला, काही चांगल्या मार्गदर्शनामध्ये, आणि इथे लक्षात आलं की गुरुशिवाय या कुठल्या गोष्टीला काही अर्थ नाही। त्यामुळे मी रिझर्व्ह बँकेची नोकरी 13 वर्ष आधी सोडली। माझा संसार अर्धवट होता, मुलांची शिक्षण लग्न व्हायची होती, तरीसुद्धा एक मोठी रिस्क घेऊन मी माझी नोकरी सोडली, घर सोडलं गुरुच्या शोधार्थ। मी घरातून बाहेर पडलो, सांगितलं की बा मला जोपर्यंत गुरु मिळत नाही तोपर्यंत मी आता घरी येणार असं म्हणून मी वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रात आणि इतर ठिकाणी गुरुच्या शोधार्थ फिरत गेलो। आणि ज्यावेळी माझं ते स्वप्न पूर्ण झालं, गुरु मिळाले, त्यावेळी माझा शोध थांबला। आणि त्यानंतर माझी प्रचंड मोठी उपासनेत मी सकाळपासून रात्रीपर्यंत पूर्ण मी घालवत असे, असं एक सर्वसाधारण माझं आयुष्य गेलेलं आहे। सर आता जसं तुम्ही म्हटलं की तुम्हाला एक गुरु शोधायचा होता आणि तुम्ही अध्यात्माकडे वळलात, तर आज तुमचं आध्यात्मिक जे आहे ज्ञान तुम्ही स्प्रेड करताय, तर त्यामागचं थोडस अजून काही सांगता येईल की अध्यात्माकडे वळल्यानंतर तुम्हाला कशाची अनुभूती झाली? याच्यामध्ये मुख्यतः भाग असा आहे की गुरु मिळणं आणि गुरुची व्याख्या, आज जे सगळं फोफावलेलं आहे गुरुच्या विषयी, अध्यात्माचं बीग रान वाजलेलं आहे सगळीकडे आणि फसवापासून त्यातून होते, चांगलं हे होत नाही, लोकांना गरज असते पण भलतेच गुरु त्यांना भेटतात आणि त्यांचं आयुष्य वाया जातं, असे अनेक केसेस माझ्यासमोर मला आहेत। आणि यासाठी माझ्या डोक्यात असं आलं की गुरुची संकल्पना काय आहे, ही चांगल्या शब्दात साध्या शब्दात कुठल्याही बोजड विषय न बोलता चांगल्या चांगल्या शब्दामध्ये मी कसा फिरलो, मला काय काय अडचणी त्या तोंड द्यावं लागलं, कशी गुरुची भेट होते, त्यासाठी किती कष्ट करावे लागतात, उपासनेत किती कष्ट करावे लागतात, हे सगळं लोकांपुढे मांडून गुरुची संकल्पना त्यांच्या मनात शुद्ध गुरुची संकल्पना उभा करणं। गुरु म्हणजे शरीर नाही, गुरु हे तत्व आहे आणि हे तत्व समजावून घेतलं तर तुमची कुठेही चुकभूल दिशाभूल होणार नाही याची मला खात्री होती। सरांनी खूप छान सांगितलं की आज आपण म्हणतो ना अध्यात्म आणि अंधश्रद्धा या दोन गोष्टी आहेत, आपण अध्यात्माला आज कुठेतरी अंधश्रद्धेकडे वळवले आणि सरांनी सांगितलं की गुरु काय आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे, तर जो अंधारातून प्रकाशाकडे नेतो तो खरा गुरु असतोय। आणि नक्कीच सर तुम्ही जे अध्यात्मातून तुमचं ज्ञानाचा प्रसार करतायत तो नक्कीच इतरांनाही खूप फायदेशीर ठरणारा आहे। सर हे सगळं करत असताना तुम्ही निसर्गाच्या सानिध्यातही खूप वेळा गेलेला आहात, निसर्ग हा एक मोठा परमेश्वराचा भाग आहे, परमेश्वराची निर्मिती ही निसर्गाने आहे, निसर्गातच आपल्या सगळ्या पूर्वजांनी जो पहिला परमेश्वर पाहिला तो निसर्गात पाहिला, त्यांनी झाडांची पूजा केली, त्यांनी दगडांची पूजा केली, ह्याच्यामध्ये निसर्गाचं प्रेम त्यांनी दाखवलं, जी आतली ओढ असते ती माणसाला स्वस्थ बसू देत नाही, तीच पुढे नेत असते, हे निसर्गाचं खूप मोठं काम आहे। त्या दृष्टीने मी भारतभर फिरलो, बाहेर इतर देशांमध्ये काही देशांमध्ये फिरलो आणि हे कॅप्चर करायचा प्रयत्न केला। यातलं जे जे काही आहे हे माझ्या युट्यूबवर मी जवळपास 150 वेगवेगळे निसर्गाचे असे मंदिरांचे असे मी हे टाकलेले आहेत व्हिडिओज, ते जरूर पहा, त्यातलं सौंदर्य पहा, विशेषतः पक्षी अभयारण्यामधलं जे काही मी सौंदर्य टिपू शकलो, दुर्दैवाने ते लोकांपर्यंत जास्ती पोचलेलं नाही आहे, तर ते पोचावं। आणि हे
अतिशय जाव मी हे उदाहरण देतो की साधं झाडाचं पान वाढलेलं वरून जेव्हा खाली पडतं ते गिरक्या घेत खाली पडतं त्याला एक विशिष्ट नाद असतो त्याला एक विशिष्ट सौंदर्य असतं हे सौंदर्य पाहिलं प्रचंड सौंदर्य निसर्गात भरलेलं आहे माणसाच्या एखाद्या सुंदर स्त्रीच्या चेहऱ्यात जसं सौंदर्य असतं त्याच्यापेक्षा जास्ती निसर्गात भरलेलं आहे हा जर अनुभव तुम्ही घेतलात तर माणुसकीकडे तुम्ही वळाल निसर्ग माणुसकी शिकवत असतो नक्कीच सर आणि खूप छान सांगितलं की निसर्गासारखा खरा गुरु नाहीये एक म्हणतो ना आपण की तो फक्त आपल्याला देत आणि देतच राहतो कधी अपेक्षा करत नाही की आपल्याला त्याच्याकडनं काही हवं आहे आणि हे सगळं सर करत असताना तुम्ही एक चांगले कुक आहात तर पूर्वीपासून तर तुम्ही करतच होता पण कोविडच्या काळामध्ये तुम्ही सगळ्यात जास्त कुकिंग हा जो विषय आहे किंवा हे जे आहे आणि स्पेशली पुरुषांनी कुकिंग का करावं हे तुम्हाला का सुचलं का वाटलं यामागचा उद्देश काय होता तुमचा कोविड मध्ये परिस्थिती अशी होती की सगळं बाहेरचे हॉटेल बंद होते खानावळी बंद होत्या आणि विशेषतः जे एकटी मंडळी राहत होती त्यांचे फार जेवणाचे हाल झाले त्यावेळी माझ्या डोक्यात ही कल्पना आली की आपल्याला जे येत आहे हे आपण दाखवावं लोकांना त्यांच्याकडून ते करून घ्यावं म्हणून मी कुकिंगचे लाईव्ह व्हिडिओ घेतले अगदी कुकर कसा लावा वरणभात कसा लावा साध्या पोळ्या कशा कराव्या शिरा उपमा पोहे हे साध्या साध्या वस्तू कशा कराव्या याचे मी लाईव्ह कार्यक्रम घेतले या कोविडच्या काळामध्ये लोक वाट पाहत असत 9 वाजता मी उद्या काय बनवणार हे सांगत असे पुढच्या प्रोग्रामला आणि त्यातली तयारी तुम्ही करून ठेवा अमुक अमुक साहित्य तुम्ही तयार ठेवा आणि माझ्याबरोबर उद्या तुम्ही करू लागा असे जवळपास त्या काळामध्ये 100-150 निदान पुरुष तरी हे स्वयंपाक शिकले त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटला की जेवायचं मी काय करू मला हे नक्की माहित आहे की स्त्री आणि पुरुष याच्यामध्ये तसा भेद काही नाही आहे जो भेद आहे तो निसर्गाने काही गोष्टीत केलेला आहे सगळ्या गोष्टीत तो भेद नाही आहे हा भेदभाव संपला पाहिजे मी आता गुरुचरित्राचा उपासक आहे मी ठामपणे सांगू शकतो की गुरुना स्त्रियांचं प्रचंड प्रेम होत स्त्री जातीच आणि त्यांनी कधी भेदभाव केलेला नाही आहे परंतु दुर्दैवाने आपण 16 वेळाच्या नादात इतर काही याच्या मनात ज्या अंधश्रद्धा आपल्या पडलेल्या ज्या चुकीच्या प्रथा रूढी पडलेल्या त्या बंद झाल्या पाहिजे त्यांना समान न्याय मिळाला पाहिजे आता या कुकिंगच्या वेळी मला असे अनेक स्त्रियांचे हे आले की तुम्ही खूप मोठं काम केलं yes. आज आम्ही आलो ऑफिसमधून तर नवरा आमचा येऊन समोर चहाचा हे देतो कप देतो ज्याला चहा सुद्धा करता येत नव्हता याचा जो आनंद मला मिळाला मी आनंद गोळा करण्यात मी आनंदाचा पाईक आहे कुठल्याही क्षेत्रात असो मग तो निसर्ग असो कुकिंग असो अध्यात्म असो ध्यानधारणा असो प्राणायाम असो हे सगळं मी केलंय माझ्या आयुष्यात आणि याचा लोकांना उपयोग व्हावा खऱ्या चांगल्या लोकांना जे खरोखर उपासक आहेत त्यांना त्याची प्रेरणा मिळावी श्रद्धा उत्पन्न व्हावी यासाठी मी करतो आणि यातल्या ज्या अंधश्रद्धा आहेत ह्या त्यातून दूर व्हायला पाहिजे हाही एक माझा त्याच्यामध्ये हेतू आहे आपण म्हणतो ना की एज इज जस्ट अ नंबर त्रास सरांनी सरांचं वय 77 वर्षाचं आहे आणि आपण त्यांच्याकडे पाहिल्यावर आपण म्हणू शकतो की ते इतकं सगळं काही करू शकतात आणि आपण तर बऱ्याच गोष्टी करताना अरे नाही मला एकच काम करता येणार आहे मी याच क्षेत्रामध्ये जाऊ शकतोय पण सरांकडे पाहिल्यानंतर ते इतकं मल्टीटास्किंग करताय आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये जे कार्य ते करताय त्याचा उद्देशही त्यांचा एकदम वेगळा आहे सर हे सगळं करत असताना जेव्हा आता तुम्ही म्हटलं की यातनं तुम्हाला जो हॅपीनेस आहे जो आनंद आहे म्हणजे इतरांना तुम्ही तुमचं जे ज्ञान आहे ते तुमच्यापुरतं सीमित न ठेवता ते इतरांपर्यंत स्प्रेड केलं हे सगळं करत असताना आपल्याला एक कौटुंबिक पाठिंबा खूप महत्वाचा असतो तर ती त्या ज्या तुमच्या काय म्हणू अर्धांगिनी आहेत त्यांच्याविषयी थोडं सांगा कारण जेव्हा कुठल्याही क्षेत्रात पुरुष काम करत असतो आपण म्हणतो ना की एका यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो परंतु त्याचप्रमाणे आज आपण बऱ्याच वेळेस बघतोय की आज पुरुष काही करायला लागला तर बायका कुठे ना कुठे म्हणजे लेडीज ज्या आहेत नाही हेच झालं पाहिजे किंवा हेच मला मिळालं पाहिजे माझ्यासाठी वेळ दिला पाहिजे या गोष्टी बऱ्याच वेळेस तक्रार केली जाते पण आज जवळजवळ सरांचं जर पाहिलं तर सरांचा जवळजवळ जो काय म्हणू आपण 50 वर्षापेक्षा जास्त त्यांचा सहवास आहे तर थोडस त्या अर्धांगिनीविषयी सांगाल सर तर खूप चांगल्या मोठ्या घराण्यातून ती आलेली आहे आणि सोशिकपणा हा तिचा खूप मूळ बेसिक स्वभाव आहे आणि दुसऱ्यांना खाऊ पिऊ घालण्यात तिला अत्यंत आनंद होतो त्यामुळे आमचं दोघांचं खूप जमतं त्या दृष्टीने अनेक माणसं आयत्या वेळी घरी येऊन अक्षरशः काही वेळा 20-20 माणसं घरी आली आयत्या वेळी स्वयंपाक करून आम्ही दोघांनी स्वयंपाक करून वाढलेला आहे कधी कंटाळा तिने आयुष्यात केला नाही नोकरी सोडायचा मी जेव्हा निर्णय घेतला संसार अर्धवट होता त्याही वेळी तिने मला कधी विरोध नाही केला
अगदी मला गरज पडली तर संन्यास घ्यायची सुद्धा तिने मला परवानगी दिली त्यावेळी. हे तिचं खूप मोठेपण आहे आणि केवळ तिच्यामुळे मी. सर, तुमचा आता एक नवीन उपक्रम तुम्ही सुरू केलाय ज्याच्यामध्ये तुम्ही जनसंपर्क करतायत, एक तो प्रवास तुम्ही करताय, त्याविषयी थोडं सांगाल आणि त्यामागचा खरा उद्देश सांगाल सर. जनसंपर्क हा मुद्दा लोकांच्या जो मिसळ, त्याच्यामध्ये आपली सुद्धा परीक्षा होते, आपण कितपत त्यात पास होतो हा एक त्यात भाग असतो. अज्ञात लोकांकडे जायचं, केवळ माझी फेसबुकवर किंवा युट्यूबच्या माध्यमातून आमची भेट झाली आहे अशा अनेक लोकांपुढे, साधारण 20 ते 22 लोकांपुढे मी या महिन्यात जाणार आहे. आणि याचं उद्दिष्ट हेच की त्यांचं जीवन काय, माझं जीवन काय, हे एकमेकांना समजून घेता यावं. त्यांच्या जर काही आध्यात्मिक अडचणी असतील तर त्या सोडवण्याला त्यांना मदत करावी आणि एक आनंदाचं वातावरण घरात कसं निर्माण करता येईल याचं एक प्रात्यक्षिक द्यावं असा याच्यामध्ये हेतू आहे. आणि या दृष्टीने माझा जो काही आता सध्या चालू आहे संपर्क, कालपासून मी सुरू केला आणि याच्यामध्ये मला यश मिळेल कारण माझ्या गुरूंची ती इच्छा असल्याशिवाय मी हे करू शकत नाही. अध्यात्म हे स्वतःपुरतं केंद्रित करू नये, आपल्याला जे येते ते दुसऱ्यात वाटायला शिल्लक आलं पाहिजे, वाटता आलं पाहिजे. एक तीळ 7 जणांत वाटून खायची आपल्याकडे आपली संस्कृती आहे, तर आपल्याला जे माहिती आहे आणि दुसऱ्याला ज्याची गरज आहे असं सर्व एकमेकांमध्ये देवाणघेवाण. मी असं म्हणत नाही की फक्त देवाण आहे, ती घेवाण पण आहे. मलाही त्यांच्यापासून काही घ्यायचं आहे, मलाही त्यांच्यापासून काही शिकायचं आहे. माझ्यापेक्षाही उच्च दर्जाचे लोक याच्यामध्ये मला कदाचित भेटू शकतील तर त्यांच्यापासून मी शिकेन. शिकायचं जे काही माझं आहे, मला शिकण्याला कुठलं वय कधी वाटत नाही. 2 वर्षाच्या मुलाला माझी चूक असेल तर त्याचे पाय धरायला मला कधी लाज वाटत नाही. मोठेपणा शरीराचं आहे, हे जे वय आहे आपलं हे आपल्या शरीराचं वय, आपल्याला वय नाही. तेव्हा आपल्याला वय नाही ही जेव्हा संकल्पना आपल्या मनात येईल तेव्हा आपला अहंकार लुप्त होईल. मी मोठा, मी अमुक, माझा अधिकार, हे जे सगळं आहे हे सगळं नष्ट व्हायला पाहिजे. हे नष्ट झालं तर समाजामध्ये एक वेगळं वातावरण उत्पन्न होईल आणि हे वातावरण उत्पन्न व्हावं या दृष्टिकोनातून माझा हा अत्यंत खारीचा असा अल्प वाटा द्यायची माझी इच्छा आहे. खूपच छान सर की सरांनी सांगितलं ना की या जनसंपर्कातून दुसऱ्याकडे काही चांगल्या गोष्टी असतात, माझ्याकडे काही गोष्टी असतात, त्याची देवाणघेवाण ही झाली पाहिजे. सर, हे सगळं करत असताना तुम्ही तुमचे युट्यूब चॅनल आणि गुगल गाईड म्हणून तुम्ही कार्य करताय, त्याविषयी थोडं सांगाल सर. गुगल गाईडला गेले आणि 7-8 वर्ष तरी मी माझा कॉन्ट्रीब्युशन आहे. गुगल गाईड मध्ये वेगवेगळ्या जे स्थानं असतात त्यांचं परीक्षण करणं, त्याचे फोटोग्राफी करणं, त्याचे काही व्हिडिओ देणं आणि गुगलमध्ये हे सगळं देऊन जवळपास 2.5 कोटीपेक्षा जास्ती दर्शक या गुगलवर माझे आहेत. ती एक जनसेवाच आहे गुगलवर. त्याच्यासाठी काही मला कुठले पैसे मिळत नाही, जो एक पैसाही त्यात मला मिळत नाही, परंतु तरीही एक जनसेवा. लोकांना त्या ठिकाणी जायचं असेल तर त्यांनी काय पाहावं, कशा रीतीने पाहावं, ही दृष्टी त्यांना त्या ठिकाणी यावी या दृष्टीने माझी फोटोग्राफी मी करतो. दुसरं युट्यूबही माझ्या असं डोक्यात काही असं नव्हतं की आपण काही युट्यूब चालू करावे. मी काही साधा सामान्य माणूस आहे, परंतु जेव्हा स्वयंपाकाचे प्रयोग झाले तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे मोठं चॅनल आहे. ह्याच्यामध्ये लाईव्ह आपण गेलो तर लोकांना खूप प्रचंड आपल्याला उपयोग त्याचा करता येईल आणि हा उपयोग व्हावा या दृष्टिकोनातून मी युट्यूब चॅनल चालू केला. सुरुवातीला केवळ स्वयंपाकाचेच व्हिडिओ, जवळपास 85-90 व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारचे, अत्यंत सामान्य साध्या घरातल्या सामानात करता येतील, कुठलंही वेगळं असं काही सामान त्याच्यात आणायचं नाही, अशा सोप्या कृती मी शिकवल्या. अतिशय रुचकर अशा कृती मी शिकवल्या. ज्या कृती मला येत नव्हत्या त्यासाठी मी दुसरी चांगली माणसं आणली, त्यांच्याकडून त्या करून घेतल्या. अशा प्रकारे हे युट्यूब हळूहळू जेव्हा चॅनल सुरू झालं, शेवटी माझ्या डोक्यात हे होते की मी काय केवळ स्वयंपाकात माणूस नाही आहे, मी केवळ काही एक कुक नाही आहे, मला शिकवायचं आहे, वेगळंच शिकवायचं आहे. आणि हे शिकवण्याची त्या युट्यूबच्या स्वयंपाकाच्या चॅनलमधून मी आध्यात्मिक उपदेश शेवटी करत असे की आनंदी कसं राहावं, हे आनंदी राहण्यासाठी काय काय लागतं, या सगळ्याचा उपदेश मी त्या युट्यूबच्या स्वयंपाकाच्या चॅनलमध्ये सुद्धा करत असे. आणि त्यानंतर जेव्हा मला एक अशी वेळ आली की नाही आता आपण स्वतंत्र भाषण या विषयावर करूया, आणि त्यावेळेपासून सद्गुरूविषयी मी बोलायला सुरुवात केली. माझे स्वतःचे जवळपास 300 भाषणं या विषयावर, वेगवेगळ्या टप्पे त्याचे जे आहेत, वेगवेगळे त्याचे कप्पे आहेत, या सगळ्या याच्यावर मी बोलतो. आणि माझा हटयोगाचा मला त्याविषयी अत्यंत उपयोग झाला. माझी जी काही उपासना गेले 75 सालापासूनची माझी उपासना गेले 47-48 वर्ष झाली, या माझ्या अनुभवाचा फायदा लोकांना व्हावा या दृष्टिकोनातून
वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या व्यक्तींना सुद्धा मी त्या ठिकाणी बोलावलं, त्या त्या क्षेत्रातल्या माहिर अशा लोकांना मी त्या ठिकाणी बोलावलं, आणि की माझा काही एकट्याचा मक्ता नाही आहे या ज्ञानावर, ह्या सगळ्यांचा मक्ता आहे, हे सगळे लोकांना परिचित व्हावे, वेगवेगळ्या प्रकारचे परिचित व्हावे, त्या ठिकाणी काही माझी भजनं सुद्धा मी म्हटले, अत्यंत गाण्याची मला आवड आहे, आणि हे सगळं यूट्यूबवर मी आणलं. जवळपास या खेपेला 950 व्हिडिओ मी एकट्याने बनवलेले या यूट्यूबवर माझ्या आहेत. सर सरांना म्हणजे आपण नक्कीच म्हणू शकतो की अध्यात्म आणि आधुनिक तंत्रज्ञान याची सांगड घालण्याचा प्रयत्न सरांनी केलेला आहे. सर आताच तुम्ही म्हटले की तुम्हाला गाण्याची आवड आहे, तर नक्कीच एक दोन ओळी आपल्याला तुमच्याकडनं ऐकायला आवडतील. शेवटची विनवडी संत जनी परिसावी, शेवटची विनवणी संत जनी परिसावी, विसरण तो पळावा, विसरण तो पळावा, माझा देवा तुम्हासी, शेवटची विनवणी संत जनी परिसावी, शेवटची विनवणी संत जनी परिसावी. आता फार बोलो काई, आता फार बोलो काई, अवघे पायी विदित, आता फार बोलो काई, अवघे पायी विदित, तुका म्हणे पडतो पाया, तुका म्हणे पडतो पाया, करा छाया कृपेची, तुका म्हणे पडतो पाया, करा छाया कृपेची, शेवटची विनवणी संत जनी परिसावी, शेवटची विनवणी संत जनी परिसावी. खूप छान सर, खूप छान सर. आजच्या युवा पिढीला तुम्ही काय सांगू इच्छिता? युवा पिढीचं एकच आहे, कुठल्याही गोष्टीत कधी निराश होऊ नये. कितीही वाईट परिस्थिती असली तरी त्यातून मार्ग निघत असतो, फक्त परमेश्वरावर विश्वास ठेवा. हा विश्वास तुम्हाला त्यातून मार्ग दाखवेल. कोणीतरी अशी व्यक्ती येईल तुमच्या आयुष्यात, कोणीतरी येईल, काहीतरी होईल, पण मार्ग निघेल. त्यामुळे कधीही निराश आयुष्यात होऊ नये. निराश होण्याच्या इतक्या घटना माझ्या आयुष्यात घडलेल्या आहेत, आणि ह्या सगळ्यातून मी बाहेर येऊ शकलो, कारण शेवटी परमेश्वराचं माझ्या मागे अस्तित्व आहे याची मला खात्री होती, आणि आजही ती आहे. आजही मी जे काय करतो आहे हे माझ्या गुरूंना स्मरण करतो आहे, त्यांचं कार्य म्हणून करतो, यात माझा वाटा शून्य आहे. खूप छान सरांनी आजचा संदेश दिला आहे की कुठलीही समस्या जर आली ना, तर ती त्याबरोबर त्याचं सोल्युशन घेऊन येत असते, त्याचा उपाय घेऊन येत असते. तर त्यामुळे निराश न होता, हतबल न होता, गिवअप न करता आपलं जे काही कार्य आहे, आपण जे काही करतोय ते कंटिन्यू करत राहिलं पाहिजे. धन्यवाद सर.